श्री स्वामी समर्थ। आपण हा मंत्र नेहमी म्हणत असतो। बघा, सकाळ संध्याकाळ आपण जी आपली जपमाळा आहे ती जप करत असतो, पण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार केल्यानंतर काय काय आपल्याला जाणवतं, काय फायदे होतात हे अजून बऱ्याच जणांना माहिती नाही आहे। जे नेहमी स्वामी सेवेत आहेत त्यांना माहिती असणारच, परंतु जे नवीन आहेत, आत्ताच ज्यांनी स्वामी सेवा करायला सुरुवात केली असेल, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे। बघा, आपण स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत असतो बऱ्याचदा। मी बघा, जपमाळ कशी जपायची या हा माझा जो व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, बऱ्याच जणांनी त्यांना त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, खूप छान छान कमेंट केलेले आहेत। सर्वात प्रथम त्यांचा खूप खूप धन्यवाद। आणि जी जपमाळ आपण जप करतो तर ती कशी जप करायची ते तर मी सांगितलेलंच आहे, परंतु ज्यांना वेळ नसतो आणि ते जे फक्त आपण ठरलेलं असतं ना की आपल्या सेवेमध्ये जपमाळ जप करायची आहे म्हणून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ते जे चालू असतं ना, म्हणजे आपण जपमाळ जप करायचं काम करतो ना, तर हे खूप चुकीचं आहे। बघा, नुसती माळ संपूर्ण 108 मणी पूर्ण करायचे या अर्थाने कधीही जप करू नका। ज्या वेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारण्यास सुरुवात करता, त्यावेळेस तुमचे डोळे, आत्मा, सगळं काही स्वामींजवळ असलं पाहिजे। तुमच्या डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती असली पाहिजे। फक्त डोळ्यांसमोरच नाही, तर जी आतली आत्मा असते ना, आतून सुद्धा तुम्ही स्वामींना बघत आहात, तुम्ही स्वामींशी बोलत आहात, तुम्ही स्वामींना म्हणजे जे मंत्र आपण जप करतो ना, तुम्ही स्वामींचा स्वामी समोर असल्याचा अनुभव घेत आहात। आपले श्री स्वामी समर्थ आपल्या समोर आहेत असा अनुभव घेत आहात असं जेव्हा वाटतं ना तुम्हाला, त्यावेळेस या मंत्राचे फायदे होत असतात। लक्षात घ्या, माझ्या सांगण्याचा उद्देश काय आहे की फायदे म्हणजे काय, की खूप काही मोठे मोठे फायदे असं माझ्या म्हणण्याचा अर्थ नाही आहे। फायदा केव्हा समजतो, फायदा केव्हा जाणवतो, की ज्या वेळेस आपला आत्मा शांत नसेल तर आपल्याला कुठलीच गोष्ट आपल्याला जाणवत नसते। त्याच्यामुळे ज्या वेळेस आपण जप करायला बसतो त्यावेळेस पूर्ण आपलं मन त्याच गोष्टीमध्ये लागलेलं पाहिजे। सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, की ज्या वेळेस आपण जपमाळ जप करायला घेतो, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करत असतो, त्यावेळेस आपल्या मनामध्ये जे काही अहंकार असतात, जे काही दुष्टशक्ती असतात, ज्या काही खूप एखाद्या गोष्टीचा गर्व असतो ना, ते सगळे नाहीसे होतात, आपल्या मनाला शांती भेटत असते। हा पहिला फायदा आहे। दुसरा फायदा म्हणजे काय, जो रोगी असतो, रोगी म्हणजे काय की ज्याला एखादा आजार असतो, ज्याचा आजार बराच होत नाहीये, त्याचं सतत त्या आजाराकडेच लक्ष असतं ना, त्यांनी जर या मंत्राचा जप केला तर बघा, त्या तो रोगी आहे ना जो, तो निरोगी होतो। निरोगी म्हणजे काय, त्याचा रोग जो आहे तो निघून जातो, जो काही आजार आहे तो निघून जातो, हळूहळू त्याला फरक जाणवतो। त्याला करायचं काय आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप त्याला सतत करायचा आहे। बघा, हळूहळूहळू स्वामी बरोबर आजार जो आहे ना, आपले श्री स्वामी समर्थ त्याचा आजार घालवतातच। कारण की मला या गोष्टीचा अनुभव आहे, आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असणार, ज्यांना ज्यांना या गोष्टीचा अनुभव आहे, प्लीज त्यांनी जर व्हिडिओ बघितला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा। कारण की आपल्या या व्हिडिओमुळे काय होणार आहे, की ज्यांना गरज आहे, ज्यांचे आजार बरे होत नाही आहे, ज्यांच्या मनामध्ये अजून खूप काही प्रश्न असतील, ज्यांच्या मनामध्ये शांती नाही आहे, खूप टेन्शन असतं, मानसिक टेन्शन इतकं असतं ना की व्यक्ती आतमध्येच विचार करून खचत असतो, तर त्यांना तुमच्या कमेंटचा खूप फायदा होणार आहे। कारण की व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओ खालच्या कमेंट वाचल्या जातात, हे बऱ्याचदा घडतं। तुम्ही आम्ही सगळे सारखेच आहोत म्हणून मी पण कोणाकोणाचे व्हिडिओ बघते, कमेंट वाचते, म्हणून मी तुम्हालाही सांगते की तुम्हाला पण तसंच करायचं आहे। ज्या वेळेस मी हे वाक्य सांगितलंय तर समोरच्याला त्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे। दुसरा, तिसरा, दोन मी तुम्हाला फायदे सांगितले, असे अगणित फायदे आहेत की जे मी मोजून तुम्हाला सांगू शकत नाही। बघा, कोणाकोणाच्या घरामध्ये खूप काही भांडण होत असतात, खूप काही गोष्टी घडत असतात, की ज्याचं म्हणजे घरामध्ये कटकटी असतात सतत, तर त्यांनी जर नेहमी सतत दिवसभर आपलं जेव्हा जेव्हा आपल्याला जाणवतं, माझं असं म्हणणं आहे, तुम्ही स्वयंपाक करताना सुद्धा श्री स्वामी समर्थांना
या मंत्राचा जप करत रहा, तुम्ही काम करताय तरी जप करत रहा, तुम्ही निवांत बसलाय तरी तुम्ही जप करत रहा। बघा, तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही एकटे आहात, नेहमी तुम्हाला कुठेही जाताना श्री स्वामी समर्थ आपल्या सोबत आहेतच, स्वामी आपल्या सोबत आहेतच असं तुम्हाला जाणवायला लागेल। बघा हळूहळू, आणि तुमच्या मनातली जी भीती आहे ना ती निघून जाते। जो माणूस घाबरत असतो, सतत घाबरत असतो काही गोष्टी करायला, किंवा ज्याच्यामध्ये कॉन्फिडन्सच नसतो काही गोष्टीचा, मी हे करू का, मला याच्यामध्ये यश मिळेल का, असं ज्याला वाटत असतं आणि तो घाबरत असतो, तो पुढे पाऊल टाकतच नाही काही गोष्टी करायला, तर त्या व्यक्तीने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप म्हणायचा आहे आणि पुढे पाऊल टाकायचं आहे। स्वामी माझ्यासोबत आहेत आणि स्वामी तुम्हालाच ही सगळी गोष्ट करायची आहे, स्वामी तुम्हीच माझ्याकडून ही गोष्ट करवून घेत आहात, असं म्हणत म्हणत मंत्राचा जप करत करत तुम्हाला त्या गोष्टीला सुरुवात करायची आहे। सक्सेस 100% मिळणार या गोष्टीवर विश्वास ठेवा। ज्यावेळेस तुम्ही असं म्हणून गोष्टीला सुरुवात करशाल, काही तुमचा व्यवसाय आहे, काही गोष्टी आहेत, किंवा तुमचं कुठलं काम होत नाहीये, त्या कामासाठी तुम्ही जात आहात, तर तुम्ही असं म्हणूनच जा, असं करूनच जा आणि स्वामींना नेहमी आपल्या सोबत ठेवा। सोबत ठेवा म्हणजे काय, मनामध्ये जप चालू ठेवा। बघा, तुमचं काम 100% सक्सेस होणार, स्वामीच ते काम तुमचं करवून देणार आणि या गोष्टी म्हणजे 100% या गोष्टी खऱ्या आहेत आणि या होतातच। त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ या मंत्राचे फायदे काय, तर मला तर दिवस कमी पडतील सांगायला, एवढे अगणित फायदे आहेत माझ्या सांगण्यातून। तुम्ही सांगण्याचा अर्थ समजून घ्या की तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल, काहीही करायचं आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, घरातल्या भांडण कटकटी मिटवायचे आहे, कुठे जायचं आहे, कुठे सक्सेस पाहिजे, परीक्षेत पास व्हायचं आहे, तरी सुद्धा तुम्हाला ह्याच गोष्टी करायच्या आहेत। जे काही सुरुवात, ज्या गोष्टीची तुम्हाला सुरुवात करायची आहे ती इथूनच करायची आहे। तर तुम्हाला कळालं असेल की मला काय सांगायचं आहे, तर तुम्हाला अशाच पद्धतीने सुरुवात करायची आहे। तर जे काही तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही याच मंत्राने सुरुवात करा आणि तुमच्या कामाला सुरुवात करा। बघा, तुम्हाला यश मिळेलच। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओतली माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ।